भव्य शुभारंभ, भव्य शुभारंभ, भव्य शुभारंभ। माऊली नगर 2 चा भव्य शुभारंभ सोहळा जळगाव जामोद येथे संपन्न होणार आहे। जळगाव जामोद शहरातील भव्य दिव्य अशा माऊली नगरी 2 च्या भव्य शुभारंभ सोहळा रविवार दिनांक 1 जून रोजी सकाळी 10 वाजता जळगाव जामोद येथे संपन्न होणार। ठिकाण माऊली नगरी 2, बुरहानपूर रोड, देवाशिष लॉनच्या पाठीमागे, जळगाव जामोद। अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल नंबर 99 75 75 07 75।